Okay, everyone, please mark your presenting. मनस्वी भंडारी 10th मराठी मीडियम. ओके, सो मनस्वी, तुझं सुद्धा न्यू ऍडमिशन आहे का? येस मनस्वी. ओके, कोणत्या स्कूल मधून आहे तू? यू आर फ्रॉम विच स्कूल? यू कॅन राईट इट इन अ चॅट बॉक्स ऑर एल्स यू कॅन अनम्यूट. अनम्यूट करून पण सांगू शकतेस. सर्वोदय विद्यालय नियोजे. ओके, अँड समीक्षा, यू आर फ्रॉम? Okay, so let's start. Okay, you are also from the same. Okay, these all the students have done with this lesson number 9's first part. Okay, lesson number 9 चा first part त्यांना शिकवला गेलेला आहे. So let's revise. First, let's revise. Tourism, transport and communication. Okay, this is your lesson, right? In that tourism we have learned about. काय शिकलात त्यामध्ये तुम्ही? Yes, what you have learned in the tourism, you have learned about Brazil, right? ब्राझीलमध्ये पर्यटन स्थळ का, म्हणजे ब्राझीलकडे पर्यटक का आकर्षित होतात? सांगा. वाय द टुरिस्ट वॉन्टेड टू विजिट ब्राझील? वाय दे आर अट्रॅक्टेड टू ब्राझील? येस, कॅन एनीवन टेल मी? काय आहे तिथे? वाय द टुरिस्ट आर अट्रॅक्टेड टू ब्राझील? It has clean white sand beaches, attractive sea coast, beautiful island, orchards, deep dense forest of Amazon. Various birds and animals attract lots of international tourists here. काय आहे ब्राझीलमध्ये? पांढरी वाळू, आकर्षक आणि स्वच्छ असे सागरी किनारे, निसर्गरम्य बेटे, अमेझॉन खोऱ्यातील घनदाट अशी अरण्ये आणि विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी तसेच उद्याने सुद्धा आहेत. म्हणून पर्यटक ब्राझीलकडे जास्त आकर्षित होतात. ओके, नाव वी विल सी अबाउट दी इंडिया. इथूनच स्टार्ट करायचं आहे ना धीरज? धीरज, यश, मेक इट क्लिअर. अनुज, मैत्रेय, येस येस. ओके, see, it is seen in figure 9.1 that the number of international tourists in India is constantly growing. बघा, where is your figure 9.1? दिस वन. इंडिया, पिंक लाईन दाखवलेली आहे ती इंडियाची आहे. ओके, मग या ग्राफवरून आपल्याला काय कळतंय की भारतातली जी इंटरनॅशनल पर्यटक आहेत, जी आंतरराष्ट्रीय पर्यटक आहेत, ती संख्या वाढतच चाललेली आहे. बघा, इट इज इन्क्रीजिंग. इंडियाचा मॅप पाहू, हा आलेख पहा, ग्राफ पहा. त्यामध्ये इंडिया इज डिनोटेड बाय द पिंक लाईन. पिंक लाईनने भारत दाखवलेला आहे आणि ती लाईन वर जात आहे. अर्थ इन्क्रीजिंग, वाढत आहेत जे पर्यटक आहेत ते. ओके, बट दिस इन्क्रीज अपियर्स टू बी मोर आफ्टर 2010. पण 2010 नंतर तुम्ही पाहू शकता हा जो ग्राफ आहे तो एकदम वर जातो. याचा अर्थ काय होतोय की 2010 नंतर, म्हणजे 2010 पासून ऍक्च्युली ही जी भारताला जे पर्यटक, आंतरराष्ट्रीय पर्यटक, स्पेशली द इंटरनॅशनल टुरिस्ट, ओके, आंतरराष्ट्रीय पर्यटक जे भेट देतात ते, ती संख्या 2010 पासून वाढलेली आहे, जास्त झालेली आहे. ओके,
This increase in the number of international tourists is consistent. Foreign tourists visit India for heritage, adventure, cultural, health and business tourism. Ecotourism is also being given boost in India. बघा, मग 2010 पासून ही जी वाढ आहे ती सतत वाढची सतत म्हणजे चालूच आहे. ओके. मग भारतामध्ये परदेशी पर्यटक कशासाठी येतात? तुम्ही ऑलरेडी हे शिकला आहात इन युअर नाईन क्लासेस. येस. or it is in your history. 9 क्लासेस पेक्षा आय थिंक इट इज इन युअर हिस्ट्री ना. हिस्ट्री मध्येच शिकलोय ना आपण कशासाठी भेट देतात. आपल्याकडे ज्या हेल्थ केअर सुविधा आहेत, ज्या काही म्हणजे एखादा आजार बरा करण्यासाठी एखादी जास्त मोठी जे ऑपरेशन असतात, जे शस्त्रक्रिया असतात ते बाहेरच्या देशांपेक्षा आपल्या देशात स्वस्त आहेत. ते मेन कारण आहे परदेशी पर्यटक भारतात येण्याचं. त्यासोबतच आपला ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे. वी हॅव व्हेरी हेरिटेज साइट्स. त्यामुळे सुद्धा पर्यटक भारतात येतात आणि बिझनेस करण्यासाठी सुद्धा, व्यवसाय करण्यासाठी सुद्धा येतात. ओके. Considering the heritage of India, there are plenty of opportunities for tourism in many parts of the country. Many places are being developed for this. आणि भारताचं जर हेरिटेज लक्षात घेतलं म्हणजे ऐतिहासिक वारसा लक्षात घेतला तर देशातील अनेक भागांमध्ये पर्यटनाच्या संधी भरपूर आहेत. आणि जर पर्यटनाच्या संधी असतील तर तिथे लोकांना रोजगार सुद्धा मिळेल. जसं एखादी लेणी वगैरे दाखवायची आहेत तर तिथे दाखवण्यासाठी एक गाईड असायला हवा. मग त्या गाईडला नोकरी मिळाली. तिथून तिथून हॉटेलपर्यंत बुकिंग देण्यासाठी किंवा हॉटेलपासून त्या पर्यटन क्षेत्रापर्यंत नेण्यासाठी एक व्यक्ती असेल, मग त्याची नोकरी फिक्स झाली. अशा प्रकारे पर्यटनाच्या भरपूर संधी भारतामध्ये उपलब्ध आहेत आणि यासाठी भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टुरिस्ट प्लेसेस डेव्हलप केले जात आहेत, पर्यटन स्थळे निर्माण केली जात आहेत. Here are some tourist sites of India and Brazil. For the 9.3 showing the gateway of India. 9.4 is a beach at Rio de Janeiro. Here it will be in Brazil only. Yes. The football stadium at Manos येथील फुटबॉल स्टेडियम आहे. देन अजंता केव्स, अजिंठा लेणी आहेत. मरीन टुरिझम, ब्राझील मधील सागरी पर्यटन आहे. अँड गुवाहाटी आसाम हे सुद्धा एक पर्यटन स्थळ आहे. ओके. कोणकोणतं पाहिलं याच्यातून तुम्ही सांगा मला आता. सांगा कोणकोणत्या पर्यटन स्थळाला भेट दिली याच्यापैकी. ओके. गेटवे ऑफ इंडिया. येस. ओके. Half of the transportation is to be started from. Wait. Okay, now study this map. Wait, just a second. ओके, आता हा मॅप पहा. ब्राझील मेजर ट्रान्सपोर्ट रूट्स. ओके. ब्राझील मधील मेजर ट्रान्सपोर्ट रूट्स इथे सांगितले आहेत म्हणजे प्रमुख वाहतूक मार्ग. सी ब्राझील ट्रान्सपोर्ट. स्टडी द ट्रान्सपोर्ट मॅप इन ब्राझील ऑफ ब्राझील इन फिगर 9.3 अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. आपल्याला यामध्ये इट्स नॉट 9.3, इट शुड बी 9.9. इथे मिस्टेक झाली आहे. 9.3 चा नाही बघायचा आहे. 9.9 हा ब्राझीलचा ट्रान्सपोर्ट मॅप आहे तो पहा आणि त्यामध्ये काही प्रश्नांची उत्तरं द्या. विच मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट आर सीन ऑन द मॅप. सांगा कोणकोणत्या प्रकारचे वाहतूक मार्ग दिसतात मॅप मध्ये.
सांगा. रेल्वे रूट आहे. येस ऑर नो. येस. अजून सांगा काय काय दिसतंय. कोणकोणत्या रूटने हे केली जाते, वाहतूक केली जाते. मराठीवाल्यांनी सांगा. रोडवेज आर ऑल्सो देअर. येस. अँड येस. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इंडेक्समध्ये एअरपोर्ट आणि हे दिलंय, बंदर दिलंय, पोर्ट दिलंय. त्यामुळे वॉटरवे आणि एअरवे सुद्धा असणार आहे. ओके, व्हेरी गुड. द नेक्स्ट क्वेश्चन इज, विच मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट हॅज अ डेन्सर नेटवर्क. सगळ्यात जास्त कोणत्या मार्गाची घनता दिसते तुम्हाला? सगळ्यात जास्त कोणते मार्ग आहेत यामध्ये पहा. द डेन्सर roadways are denser. Okay, the very fine pink line. Yes. Next is, which highway can be seen prominently? Which places does it join? सांगा, कोणता हायवे आपल्याला एकदम ठळकपणे दिसतोय आणि तो कोणत्या ठिकाणांना जोडतोय? The Trans-Amazonian. Yes. येस. आणि मग तो कोणत्या ठिकाणांना जोडतोय बघा, बघा आता तिथे. क्रुझेरो दु सुल, देन ब्राझिलिया, आणि त्यामध्ये येणारे काही ठिकाणं तो जोडत आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट कुड बी द रिझन ऑफ डेव्हलपमेंट ऑफ रेल्वेज इन साऊथ ईस्ट. साऊथ ईस्टला जास्त लोहमार्गांचा विकास झालेला आहे. वाय? काय कारण असेल? ब्राझीलच्या साऊथ ईस्टला लोहमार्ग आहेत. काय कारण असेल त्याचं? सी, द साऊथ ईस्ट पार्ट मध्ये, व्हॉट कुड बी द रिझन ऑफ डेव्हलपमेंट ऑफ रेल्वेज इन द साऊथ ईस्ट. वेर इज युअर साऊथ ईस्ट पार्ट? व्हॉट कुड बी द रिझन फॉर दॅट? सॉरी. नेक्स्ट क्वेश्चन सांगा. इन विच पार्ट ऑफ ब्राझील डू यू सी अ लेसर डेव्हलपमेंट ऑफ ट्रान्सपोर्ट नेटवर्क. कोणत्या भागात वाहतूकचे मार्ग कमी आहेत? सांगा. कमी कुठे आहेत बघा. नॉर्थ साइड मध्ये. व्हॉट कुड बी द रिझन फॉर दॅट? काय रिझन असू शकतं? लेस पॉप्युलेशन. अजून? अमेझॉन रिव्हर असेल तर यू कॅन डू दिस ना, द वॉटर ट्रान्सपोर्टेशन. येस, डेन्स फॉरेस्ट. ओके. Okay, yes. Okay. Now let's see. What is the geographical explanation for that? The most common method of transportation is roadways. Okay. सर्वसामान्य रस्ते वाहतूकच आढळते ब्राझीलमध्ये.
Roadways account for more than half of the transportation system in the country. या देशामध्ये वाहतुकीचे जे मार्ग आहेत त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त वाटा हा रस्ते मार्गांचाच आहे, रोडवेजचाच आहे. But the density of road network is concentrated in the eastern part of the country. Okay, मग देशाचा जो ईस्टर्न पार्ट आहे, पूर्व भाग आहे, तिथे रस्त्यांची घनता जास्त आहे. The forested lands of Amazon River Basin and the swampy lands have limited the development of roadways in this part. पश्चिमेकडे अमेझॉन नदी आहे आणि त्याच्यामुळे नदीच्या खोऱ्यांमध्ये काय असतात, जास्त प्रदेश हा झाडांनीच झाकला गेलेला असतो, वनच्छादित प्रदेश असतो आणि मेन म्हणजे नदी आहे तर तिने जमा केलेला गाळ एका ठिकाणी येत राहणार आणि तिथे दलदल होणार, दलदलयुक्त जमीन तयार होणार. ओके, द स्लम्पी लँड विल बी देअर आणि या दलदलयुक्त जमिनीमुळे सुद्धा तिथे रस्ते बांधता येत नाहीत. म्हणून जो पश्चिमेकडचा भाग आहे, द वेस्टर्न पार्ट like the land of Amazon River having the limited development of roadways. Okay, तिथे या रस्त्या मार्गांचा विकास कमी, एकदम मर्यादित प्रमाणात झालेला आहे. Waterways have been developed on a commercial basis in the Amazon River. व्यापारी तत्वावर या अमेझॉन नदीतून जलवाहतूक केली जाते. Boats ply from Iquitos in Peru to the mouth of the river. The longest waterways in the world can be navigated through these waterways around 3,700 kilometer. बघा, मग या नदीच्या अमेझॉन नदीच्या मुखापासून ते पेरू देशातील इक्विटॉस या ठिकाणापर्यंत ही वाहतूक केली जाते आणि जगातील सगळ्यात मोठा जलवाहतुकीचा सर्वात लांब पल्ला म्हणजे जवळजवळ 3,700 किलोमीटर एवढा मोठा जो पल्ला आहे तो या मार्गाने आपल्याला गाठता येऊ शकतो. Another river important for waterways is the south flowing Parana river. त्यानंतर जलवाहतुकीसाठी अजून एक उपयुक्त नदी म्हणजे दक्षिणेकडून वाहणारी पॅराना ही नदी. कोस्टल शिपिंग इज ऑल्सो कॅरीड आउट इन द कोस्टल एरियाज. मग या किनारी भागात सुद्धा जलवाहतूक केली जाते. रेल्वेज हॅव नॉट डेव्हलप्ड व्हेरी वेल इन ब्राझील. बघा, ब्राझीलमध्ये लोहमार्गाचा विकास जास्त झालेला नाही. The use of trains for long distance transportation of passenger is restricted due to few urban tourist routes, though it is cheaper. बघा, त्यांची रेल्वे वाहतूक चीप आहे, स्वस्त आहे, पण तिचा उपयोग मोजक्या शहरापुरता केलेला आहे. The contribution of airways is less in the transportation system of the country. हवाई वाहतुकीचं योगदान सुद्धा बाकीच्या वाहतुकीपेक्षा कमीच आहे. ओके, understood? The transportation of Brazil. Yes. Yes. Okay. Everyone, please put a message in a chat box if you have understood, or if you want to ask anything, you can ask. You are having your exams online or offline? Is it declared or not? Online or offline you are having your exams? Offline. You are not vaccinated ना? Or you are vaccinated? तुमचं पण वॅक्सिनेशन चालू झालं? Okay. Your age is, it should be 15 ना? Yes, 15 to 18 चं करतायत ना आता वॅक्सिनेशन? 16, okay. Okay, Yash is vaccinated, good. Okay, next आपण पाहूया this one, Indian transportation. India transport म्हणजे भारतातील वाहतूक. Look at the transport map of India given in figure 9.10 and 9.11 and answer the following question. आता 9.10 आणि 11 दोन प्रकारांमध्ये आपल्याला भारताचा वाहतुकीचा एक मॅप दिलेला आहे, दोन मॅप दिलेले आहेत पहा. क्वेश्चन इज, which means of transport are visible on the map? वाहतूक सेवांचे कोणकोणते प्रकार आपल्या नकाशात दिसतात? सांगा.
Mostly the roadways are there. Yes? Okay. Then, okay, here railway routes and airports are also given. मग या दोन्ही नकाशे मिळून आपल्याला रोडवेज, रेल्वे रूट्स अँड एअरवेज दिसतात. ओके, नेक्स्ट. इन विच पार्ट ऑफ इंडिया इज द डेन्सिटी ऑफ रेल्वेज मोर? रेल्वेसाठी हे बघा, कोणत्या भागात रेल्वेची डेन्सिटी जास्त पाहायला मिळते? येस, this one here. ओके, म्हणजे मोस्टली जो उत्तर भारताचा प्रदेश आहे तिकडे जास्त आहेत. येस, येस, एम आय राईट? ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेम 5 इम्पॉर्टंट पोर्ट्स अँड एअरपोर्ट्स ऑफ इंडिया. आता लिहा इथून इम्पॉर्टंट पोर्ट आणि एअरपोर्ट दाखवलेत बघा. इथे या मॅप मध्ये तुम्हाला एअरपोर्ट भेटतील आणि या मॅप मध्ये तुम्हाला पोर्ट भेटतील. पोर्टबंदर, चेन्नई, कोचीन, विशाखापट्टणम, पोरबंदर, कंडाला, दिस वन. लिहा पटकन चॅट बॉक्स मध्ये. चला, म्हणजे बंदरे, व्हॉट यू कॅन से इन मराठी. बंदर आणि काय म्हणायचं? एअरपोर्ट, विमानतळ. ओके, सॉरी. आता विमानतळे आणि म्हणजे एअरपोर्ट आणि बंदर, पोर्ट. लिहा पटापट चॅट बॉक्स मध्ये नावं कोणकोणते दिसतात. दोन्ही मॅपला पहा, दोन्ही मॅप बघा. 5 पोर्ट्स अँड 5 एअरपोर्ट्स, 5 बंदरे आणि 5 विमानतळे. लिहा पटकन. येस, चेन्नई. अजून कोणकोणते आहेत पोर्ट? फर्स्ट मॅप मध्ये तुम्हाला पोर्ट पाहायला मिळतील. येस, मुंबई, कोची, चेन्नई, विशाखापट्टणम, कोलकाता. व्हेरी गुड. पोरबंदर, कांडला, दे आर ऑल्सो देअर. येस, अँड राईट फॉर एअरपोर्ट्स. एअरपोर्ट लिहा. मुंबई, दिल्ली, पुणे, बेंगळुरू, तिरुवनंतपुरम. व्हेरी गुड. ओके, okay, fine. Then the last question is, which part of India have a sparse network of transport? What could be the reason? बघा, भारतातील कोणत्या भागात वाहतूक मार्गांचे जाळे एकदम विरळ आहे, कमी आहे आणि त्याचं कारण काय असेल? बघा, सांगा कोणत्या भागात? जम्मू अँड काश्मीर. What will be the reason? Yes, the north side always. What will be the reason for that? What do you think? What will be the reason for that? सांगा. Okay. Okay, so let's see the geographical explanation of this. Hope we get our answers. See, as compared to Brazil, India has a denser network of transport. आपण मॅप, आपल्याला मॅपच वेगळे करावे लागले, त्याच्यावरच आपण समजलं पाहिजे की ब्राझीलच्या तुलनेत आपल्याकडचे जे ट्रान्सपोर्टचे नेटवर्क आहे ते खूप डेन्स आहेत. वाहतुकीचं जाळं खूप दाट आहे. About 85% of passenger and 70% of freight traffic are carried by roads every year.
मग आपल्याकडे रस्त्याच्या मार्गाने दरवर्षी सुमारे 85% प्रवासी वाहतूक आणि 70% माल वाहतूक होत असते. Freight and passenger transport has been facilitated due to the development of railways. Railways are important for the growth of Indian economy. Railway network is relatively less dense in the hill states, northeastern states, central parts of India and Rajasthan, while it is dense in the North Indian plain. मग जो लोहमार्गांचा विकास झाला आहे त्याच्यामुळे प्रवासी आणि माल वाहतूक हे दोन्ही सुलभ झाले आहेत. भारताची अर्थव्यवस्था जी वाढीस लागली आहे त्यामध्ये लोहमार्गाचं योगदान खूप महत्वाचं मानलं जातं. भारतामध्ये लोहमार्ग हे नेहमीच प्रवासी वाहतुकीचे प्रमुख साधन राहिलेलं आहे आणि भारताच्या मध्य भागामध्ये आणि ईशान्येकडील राज्यात तसंच राजस्थानमध्ये हे लोहमार्ग कमी प्रमाणात आढळतात आणि उत्तर भारतीय मैदानी प्रदेशांमध्ये ते लोहमार्ग खूप जास्त प्रमाणात आढळतात. Railways are very important for a vast country where distances are large. मग ज्या देशाचा विस्तार जास्त असतो, जो देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा असतो, त्या देशांमध्ये दूरचं अंतर पार करण्यासाठी लोहमार्ग खूप महत्वाचे असतात. Waterways are a cheap means of transport. सगळ्यात स्वस्त वाहतुकीचं साधन म्हणजे जलमार्ग, वॉटरवेज. Waterways contribute about 1% to the country's transportation. आणि देशाची जी पूर्ण एकूण वाहतूक आहे त्याच्यापैकी फक्त 1% हा वाटा जलमार्गाचा असतो. इट कंप्राइजेस रिव्हर्स, कॅनल्स, बॅकवॉटर्स, क्रिक्स एक्सेट्रा. मग त्यामध्ये काय काय येतं? नद्या, कालवे, खाड्या आणि जलसाठे यांचा समावेश होतो. अप्रॉक्सिमेटली 95% ऑफ इंडियाज फॉरेन ट्रेड मूव्स थ्रू ओशन रूट्स. आंतरराष्ट्रीय जो व्यापार चालतो त्यापैकी 95% व्यापार हा सागरी मार्गाने होतो. कारण शिपने व्यापार करणे, एखाद्या मालाची वाहतूक करणे इंटरनॅशनल लेवलवर खूप सोपं जातं. These are also used, yes, sorry. Apart from the international trade, these are also used for purpose of transportation between the island and the rest of the country. बघा, मग आंतरराष्ट्रीय व्यापार तर चालतो, पण देशाचा जो मेन भाग आहे जिथे सगळं चालू असतं आणि आयलँड कुठे असतात? बेटं कुठे असतात? समुद्राच्या कुठेतरी आतमध्ये. मग देशाचा जो मुख्य भाग आहे आणि त्या देशाशी निगडीत जे बेट आहे त्या बेटाला जोडण्यासाठी आणि ते बेट आणि म्हणजे ते आयलँड आणि त्या देशाचा मुख्य भाग यांच्यामध्ये जर वाहतूक करायची असेल, ट्रान्सपोर्टेशन करायचं असेल, तर या वॉटरवेजचा, जलमार्गाचा खूप उपयोग होतो. As compared to Brazil, airways in India are more developed and the use of internal airways is also increasing. ब्राझीलशी जर तुलना केली तर भारतातील जी आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक आहे ती जास्त विकसित आहे. इट इज मोर डेव्हलप इन इंडिया. आणि देशात जे अंतर्गत हवाई मार्ग आहेत जसं डोमेस्टिक फ्लाइट्स आपण म्हणतो त्याचाही वापर वाढत चाललेला आहे. ओके. Okay, got till here? Everyone got till here? Transportation of India and Brazil is been understood. Yes, okay. Now, you are already aware of the vast longitudinal extent of Brazil. Given are the westernmost and easternmost extreme points of Brazil mainland in figure 9.12. आपल्याला 9.12 मध्ये ब्राझीलच्या एकदम म्हणजे अतिशय पूर्वेकडील आणि अतिशय पश्चिमेकडील असे प्लेसेस दिलेले आहेत आणि ब्राझीलचा जो लॉन्जिट्युडनल एक्सटेंट आहे म्हणजे रेखावृत्तीय विस्तार आहे तो जास्त आहे. हे आपण ऑलरेडी ऍक्च्युअली आय थिंक यू हॅव लर्न इन युअर प्रिव्हियस लेसन्स. ओके. Calculate the difference in time between the 2 points in minutes. मग या 2 पॉइंट्स मधला वेळेतील फरक मिनिट मध्ये आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. ही आहे ती डायग्राम. वेस्टर्न मोस्ट पॉइंट, अति पश्चिमेकडील भाग,
नासेंटे दो रिया मोआ. माय गॉड. ओके. नासेंटे दो रियो मोआ हे ठिकाण. ओके. आणि त्याचं तुम्हाला डायमेन्शन्स दिलेले आहेत. लाईक 7 डिग्री. ओके, लाईक दिस. आणि रेखावृत्त अक्षवृत्त त्यांचे प्लेसेस तुम्हाला दिलेले आहेत 32 अँड 33. ओके. ईस्टर्न मोस्ट पॉइंट इज पॉन्टो डो टेक्सास. ओके. परेबा हे परेबा राज्यातील एक ठिकाण आहे आणि त्याचा सुद्धा विस्तार तुम्हाला दिलेला आहे अक्षांशावर आणि रेखांशावर किती आहे तो. रीड द अबाव मॅप इन फिगर 9.12 अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. आता मॅप पहा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. हाऊ मेनी डिव्हिजन्स कॅन यू सी इन द मॅप. तुम्हाला या मॅप मध्ये किती डिव्हिजन्स दिसतात, किती मॅप दिसतात, सॉरी किती विभाग दिसतात सांगा. 4. ओके. ओके. व्हॉट डू दिस डिव्हिजन सिग्निफाय. ते विभाग काय दर्शवतात. व्हॉट डज दिस डिव्हिजन सिग्निफाय. येस, टाइम झोन. जागतिक प्रमाण वेळ. त्यानुसार जागतिक प्रमाण वेळेच्या नुसार ब्राझीलची प्रमाण वेळ ते आपल्याला दर्शवत आहे. व्हॉट डज द टर्म बिहाइंड द जीएमटी मीन. जीएमटीचा अर्थ काय. ग्रीनिच टाइम. येस, ग्रीनिच वेळ. येस और नो. जीएमटीचा अर्थ काय सांगा. ग्रीनविच मीन टाइम. येस. विच पार्ट ऑफ ब्राझील इज अहेड ऑफ द अदर. यापैकी कोणता भाग हा दुसऱ्या बाकीच्या सगळ्या भागांपेक्षा पुढे आहे. The last one. Okay. You have to tell me the difference. By how many minutes is the part ahead of the others? बाकीच्या वेळेपेक्षा तो किती मिनिटांनी पुढे आहे. Only 60. Okay. What is that red line indicating? लाल रंगाची रेषा काय दर्शवत आहे. Yes. What it is denoting? Brazil's standard time. Yes. Official time zone. Let's see the explanation. बघूया आपण एक्सप्लेनेशन मध्ये तुमचे आन्सर्स काय सांगतात. The geographical explanation. You will find that because of the vast longitudinal extent of the country, the difference between two extreme points is around 168 minutes, 2 hours and 48 minutes. Okay. या देशाचा रेखावृत्तीय विस्तार खूप जास्त आहे म्हणून अतिपूर्व आणि अतिपश्चिम हे जे पॉइंट्स आहेत त्यांचा डिस्टन्स किती येणार आहे. 2 hours and 48 minutes. ओके.
There are different time zones in the country. इथे ब्राझीलमध्ये 4 प्रमाण वेळा मांडतात. ओके. Brazil has 4 time zones. It is behind the GMT by 2, 3, 4 or 5 hours. म्हणून वेगवेगळ्या वेळेनुसार जसं ग्रीनिच वेळेच्या नुसार 2, 3, 4 आणि 5 तासांनी या सगळ्या वेळा मागे आहेत. जो पहिला पार्ट आहे तो 5 तास मागे आहे, दुसरा आहे तो 4 तास, तिसरा आहे तो 3 आणि चौथा शेवटचा आहे तो 2 तास मागे आहे. ओके. The red line in the map shows the GMT 03 time zone, which is considered to be the official Brazilian time. BRT. It is 3 hours behind GMT. बघा, जी रेड लाईन आहे ती ब्राझीलची अधिकृत प्रमाण वेळ म्हणजे ब्राझीलचं ऑफिशियल टाइम दाखवते आणि ती ग्रीनविच वेळेच्या 3 तास मागे आहे. अंडरस्टूड? येस. मग ब्राझीलचा जो ऑफिशियल टाइम आहे तो ग्रीनिच वेळेच्या 3 तास मागे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके. ओके, गॉट इट एव्हरीवन? शॅल आय मूव्ह? Shall I move to the next topic? Yes? Okay. Everyone is clear ना? सगळ्यांना क्लिअर झालंय? Okay. Now the development of communication in Brazil. संदेशवहन कसं डेव्हलप झालंय? Like messaging and all, like telecommunication and all. See, let's see. Telecommunication services in Brazil are well developed and efficient. मग जी टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस आहे ब्राझील मधली ती काय आहे? वेल डेव्हलप आहे, ती विकसित झालेली आहे अँड इट इज एफिशियंट आणि व्हॉट यू कॅन से फॉर एफिशियंट, प्रभावी सुद्धा आहे. ओके. दिस इंडस्ट्री इन्क्लूड्स लँडलाईन ॲज वेल ॲज मोबाईल सर्व्हिसेस. मग यामध्ये लँडलाईन सर्व्हिस सुद्धा येते, मोबाईल सर्व्हिस सुद्धा येतात. टेलिव्हिजन ब्रॉडकास्टिंग सुद्धा येते, म्हणजे टीव्हीवर दाखवले जाणारे प्रोग्राम्स अँड न्यूज अँड ऑल थिंग्स. देन रेडिओ ब्रॉडकास्टिंग सुद्धा टेलिकम्युनिकेशन या कम्युनिकेशन मध्ये येते. रेडिओवर सांगितले जाणारे एव्हरीथिंग, एव्हरी प्रोग्राम और द न्यूज रिलेटेड प्रोग्राम वॉट एव्हर. अँड कॉम्प्युटर और इंटरनेट ऍक्सेस. आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट सध्याच्या काळात आहे कम्प्युटर आणि इंटरनेट ऍक्सेस. Today, more than 45% of the Brazilian population has access to the internet. मग आजच्या वेळेला ब्राझीलमधली जवळजवळ 45% लोक ही इंटरनेटचा वापर करत आहेत. ओके. The telecommunications infrastructure is fairly modern, particularly in central South Brazil. However, the north and the northwest are drastically less developed. मग आपण जर या टेलिकम्युनिकेशनचा विचार केला तर जो काही दक्षिण मध्य भाग आहे, ओके, सेंट्रल साऊथ ब्राझील आणि द नॉर्थ वेस्ट, ओके, म्हणजे उत्तर वायव्य भाग. ओके. बघा, मग दक्षिण मध्य भागामध्ये ह्या ज्या सेवा आहेत त्या एकदम मॉडर्न आहेत, आधुनिक आहेत. पण उत्तर आणि वायव्य भागात या ज्या सेवा आहेत तिथे जास्त मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाली नाहीये, कारण तिथे लोकसंख्या कमी आहे. ओके. Over recent years, mobile telephones have led the rapid expansion of telecommunication services in Brazil. The nature of Brazilian territory, especially landmass size and the large of unpopulated and densely vegetated areas, create significant impediments to the expansion in coverage of telecommunication service. बघा, मग ही जी टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस आहे, दूरसंचार सेवा आहे, हिचा विस्तार करणे हे ब्राझीलच्या समोर एक प्रकारचं व्हॉट यू कॅन से एक प्रकारचं चॅलेंजच होतं. कारण इथे त्यांची प्रदेशाची रचना वेगळी आहे, त्याचा आकार एकदम विस्तीर्ण आहे, लोकवस्ती कमी आहे
वने आहेत घनदाट, या सगळ्यांचा या गोष्टींवर अडथळा येणारच. ओके. पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये ब्राझीलमधील दूरध्वनी, माहिती तंत्रज्ञान आणि इंटरनेटचा वापर वाढला आहे. Brazil is developing technology to send domestically made satellites into space with its own rockets. अवकाशयात्राच्या बाबतीत सुद्धा ब्राझीलने स्वतःचा विकास केला आहे, जसं तो स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून उपग्रह अवकाशात सोडण्याच्या तयारीत ब्राझील हा देश आहे. ओके ना. Okay, this point is clear. Telecommunication in Brazil. Yes. Communication in Brazil is done. Okay. Now communication in India. Study the map given in figure 9.13 and answer the following question. आता आपल्याला इथे परत 9.13 मध्ये एक मॅप दिलेला आहे. Let's see. Location and extent चा मॅप आहे. Your question number 1 is calculate the difference between the two longitudinal extreme of mainland India. Is it more than Brazil? भारताच्या मुख्य भूमीच्या जे दोन लँजिट्युडनल एक्स्ट्रीम पॉइंट्स आहेत, म्हणजे अतिपूर्व भाग आणि अतिपश्चिम भाग, यांच्या लॉन्जिट्युडनल्स मधला फरक काढायचा आहे, रेखावृत्त मधला फरक काढायचा आहे आणि भारताच्या तुलनेत तो कमी आहे की जास्त आहे ते बघायचं आहे. पहा, yes, it will be less or more than Brazil. Tell me. It will be more than Brazil. Okay. Which longitude in India is called the Indian Standard Time? भारतीय प्रमाण वेळेचा रेखावृत्त कोणतं? कोणत्या लँजिट्युडनलला इंडियन स्टँडर्ड टाइम असं म्हटलं जातं? किती डिग्री वाला लँजिट्युडनलला? You have done this in your, I think, 8th or 9th geography. 32 ki 82? Yes, 82.30. Very good. Then what is the difference between this time and the GMT? मग भारताची प्रमाण वेळ आहे ती आणि ग्रीनिश रेखावृत्ताची वेळ यामध्ये किती फरक आहे? 5.5 तासांचा. येस. आणि त्यानुसार हाऊ मेनी लोकल टाइम्स आर देअर इन इंडिया? किती प्रमाण वेळा मानल्या जातात? जसं आपण ब्राझीलमध्ये 4 पाहिल्या, मग भारतात किती मानल्या जातात प्रमाण वेळा? ओनली 1. व्हेरी गुड. You will find that because of the vast longitudinal extent of the country, the difference between two extreme points. Okay, sorry. Yes, India too has a large longitudinal extent. भारताचा रेखावृत्तीय विस्तार हा जास्त आहे. The difference between the two extreme most points in 2 hours or 120 minutes. India has only one standard time zone. The 82.5 degree E longitude is the Indian standard time. Okay, हे आपण आता काढलं. Now, it passes through Allahabad. ते कुठून जातं हे रेखावृत्त? अलाहाबाद वरून या शहराजवळून जातं. ओके. So it is ahead by 5 hours 30 minutes from the Greenwich Meridian time. मग ग्रीनिच वेळेच्या 5 तास 30 मिनिटं पुढे आपली वेळ आहे भारताची. With the explosion of electronic media, telecom industry has become one of the fast growing sector. भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा खूप मोठा वापर केला जातो आणि त्याच्यात डेव्हलपमेंट सुद्धा होत आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे? टेलिकॉम इंडस्ट्री खूप जास्त वाढत चाललेली आहे. In this era of information and communication, more digitally enhanced communication devices like mobile phones, internet and satellites are paving way to the expansion for the wider reach of communication technology.
मग भारतामध्ये या इलेक्ट्रॉनिक माध्यमांची प्रगती झाली. त्यासोबतच माहिती तंत्रज्ञान, संदेशवहनासाठी संगणक, भ्रमणध्वनी, इंटरनेट या सगळ्या डिजिटल साधनांचा प्रभाव वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे इथलं हे जे क्षेत्र आहे, दॅट इज कम्युनिकेशन फील्ड, इज व्हेरी ग्रोइंग रॅपिडली इन इंडिया. ओके. आणि भारतात सर्वाधिक स्मार्टफोन आणि इंटरनेट सुद्धा वापरलं जातं. Okay, we have done. Some additional information is there. ISRO, that is India Space Research Organization, looks after the space launching programs of India. Till date, this institute has established many records in the satellite launch. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रो ही भारतातील जे अवकाश संशोधन होतं त्याच्याबद्दलचे सगळे प्रोग्राम, सगळे उपक्रम पाहत असते. The Brazilian Space Agency is AEB, is a civilian authority in Brazil responsible for the country's burgeoning space program. The Brazilian Space Agency has pursued a policy of joint technological development with more advanced space program. तर ब्राझीलमध्ये ब्राझिलियन अवकाश एजन्सी यांच्या देखरेखीखाली देशाच्या अवकाश संशोधनाचा कार्यक्रम राबवला जातो आणि आधुनिक आणि विकसित तंत्रज्ञानाची जोड देऊन ब्राझीलमध्ये अवकाश संशोधनाचे कार्यक्रम केले जातात. ओके. Initially, it relied heavily on the United States, but now it is working with China, India, Russia and Ukraine. पूर्वी म्हणजे सुरुवातीला ब्राझील हा देश स्वतःच्या अवकाश संशोधनासाठी युनायटेड स्टेट्सवर डिपेंडंट होता, पण आता तो चीन, भारत, रशिया, युक्रेन यासारख्या देशांसोबत काम करत आहे. ओके. अँड हिअर वी हॅव डन विथ युअर लास्ट लेसन ऑफ युअर जिओग्राफी. येस. Do you have any doubt? Do you have any doubt till here? Yes, anyone? Any doubts? Have you understood it clearly? Yes. Everyone got it clearly? Okay, so we just have the 10 minutes left. We are not going to do with the question answer today. Okay? But in the next lecture, like तुमची revision start झालेली आहे ना आता? Every syllabus is done. फक्त हाच राहिला होता ना geography, our history and political science is also done. What about science? Science is done? Okay, everything is done. Okay. So in the next lecture, tomorrow I'll be not having in the next coming 2-3 days na I'll be arranging one lecture for the question answers only, so please be prepare for that. फक्त क्वेश्चन आन्सर्स कंप्लीट झाले की तुम्हाला सोडून देण्यात येईल, मग त्यासाठी 15-20 मिनिटं लागली तरी चालतील. ओके. बट इट विल बी अ लेक्चर ऑन दॅट. ओके. मग सगळ्यांनी प्रिपेअर राहायचं आहे फॉर द क्वेश्चन आन्सर्स ऑफ येस दिस वन ओनली, दिस वन लेसन नंबर 9 ओनली. Okay. Yes. Okay, now you can leave. Bye bye. Good night.